हॅलो स्टुडंट, मी प्राध्यापक सपना उकले, अन्नासाहेब गावडे कॉलेज मंचर, पुणे. तर आपण ह्याआधी आर्थिक भूगोलाची ओळख आपण करून घेतली होती. आर्थिक भूगोल म्हणजे काय आपण हे पाहिलं होतं. तर मागील लेक्चरमध्ये आपण टॉपिक नंबर 1 या प्रकरणाला किंवा ह्या टॉपिकला आपण सुरुवात केली होती. तर आर्थिक भूगोलाची ओळख किंवा आर्थिक भूगोलाचा परिचय आपण पाहत होतो. तर यामध्ये मी आर्थिक भूगोलाची म्हणजे आर्थिक भूगोलची शाखा याची निर्मिती कशी झाली हे आपण थोडक्यात पाहिलं होतं, आणि वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी त्यावर व्याख्या कशा प्रकारे मांडलेल्या आहेत, आर्थिक भूगोलाला मानवी भूगोलामध्ये कोणत्या प्रकारचं स्थान आहे हे आपण पाहिलं होतं. तर ह्या टॉपिकमध्ये किंवा आत्ताच्या ह्या लेक्चरमध्ये आपण आर्थिक भूगोलाचं स्वरूप जे आहे ते स्वरूप आपण पाहणार आहोत. तर आर्थिक भूगोल म्हणजे जे आहे ते म्हणजे काय, तर मानवाच्या सभोवताली जे पर्यावरण आहे त्याचबरोबर जे नैसर्गिक घटक आहेत, अनैसर्गिक घटक आहेत, त्या वस्तूंचं उत्पादन घेणं, व्यापार करणं, त्याचं उपभोग घेणं, ह्या सर्व घटकांवर भौगोलिक घटकांचा किंवा मानवी घटकांचा कशा प्रकारे प्रभाव पडतो, अशी सर्व प्रभाव कसा पडतो हे सर्व जे आहे हे सर्व आर्थिक भूगोलामध्ये अभ्यासलं जातं. तर आर्थिक कार्य जे आहे ते मानवी घटकांबरोबरच नैसर्गिक घटकांवर जास्त आधारलेलं असल्यामुळं मानवाचा स्वतःचा विचार, मानवाने स्वतः निर्मिती केलेलं तंत्रज्ञान, सामाजिक संस्था असतील, शासकीय योजना असतील, हे सगळ्या घटकांचा सुद्धा काय असतो, आर्थिक घटकांवर परिणाम होताना आपल्याला दिसतो. तर आर्थिक भूगोलाचं स्वरूप जर आपण पाहायला गेलं तर ते अतिशय व्यापक आणि विस्तृत स्वरूपाचं आहे. जसजसं एखाद्या प्रदेशाचा विकास होत असतो तसतसं आर्थिक भूगोलामध्ये या आर्थिक भूगोलाच्या अभ्यासामध्ये सुद्धा त्या प्रकारे बदल होताना दिसतो. तर यामध्ये सांगितल्याप्रमाणे पहिलं जे आहे ते म्हणजे परिवर्तन स्वरूप. परिवर्तन म्हणजे काय, बदल. तर आर्थिक भूगोल जो आहे ते बदल होणारा सततचं काय होतंय, बदल होतो आहे, सततचं परिवर्तन होत असतं. ह्याचा परिणाम काय होतो, ह्याचा परिणाम संपूर्णतः मानवी जीवनावर होत असतो. म्हणजे जसजसं निसर्गामध्ये आणि मानवी घटकांमध्ये बदल होत असेल, परिवर्तन होत असेल, तसतसंच त्याचा संपूर्ण परिणाम जो आहे तो मानवी जीवनावर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या होत असतो. त्यामुळे निसर्गाबरोबर मानवाने किंवा निसर्गाशी मानवाने कशा प्रकारे समायोजन केलेलं आहे, त्यामध्ये नवीन नवीन संशोधन केलेले आहे हे यामध्ये अभ्यासलं जातं. म्हणजे निसर्गाशी मानवाला जुळून घ्यायचं आहे त्यासाठी त्याचबरोबर त्याला आर्थिक घटकही काय करायचे आहेत किंवा आर्थिक संशोधनही त्याला करायचं असतं. मग अशा वेळेस ते संशोधन करता करता निसर्गाशी त्याला काय करावं लागतं, समायोजन करावं लागतं. म्हणजे उदाहरणार्थ जर पाहायला गेलं तर कृषी उत्पादनामध्ये आपण वेगवेगळे प्रयोग आपण करताना दिसतो. हे प्रयोग म्हणजे कृषी जो आहे तो प्राकृतिक घटकांवर जास्तीत जास्त आधारलेला आहे, त्यामुळं त्यातले बदल जे आहे ते बदल हा सतत मानव करत असतो. आणि जशी लोकसंख्या वाढत आहे त्या गरजेनुसार, लोकसंख्येच्या वाढीनुसार आपल्या शेतीमध्ये त्याचबरोबर शेतीमध्येच उद्योगांमध्ये सुद्धा बदल होताना दिसतो. उद्योग कृषी असेल, नवीन तंत्रज्ञान यामध्ये वापरलं गेलेलं असल्यामुळं त्या उद्योगांमध्ये साहजिकच वाढ होताना आपल्याला दिसते. एकंदरीत काय, मानव जसा विकसित होत गेलेला आहे त्या मानवी संस्कृतीमध्ये आपल्याला बदल होताना दिसतो. त्यामुळं आर्थिक भूगोलाचं स्वरूप हे कसं आहे, परिवर्तनशील स्वरूपाचं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरा जो घटक आहे आर्थिक भूगोलाच्या स्वरूपातला तो म्हणजे गतिमान स्वरूप. शब्दावरून आपल्याला लगेच समजत असेल की एखादं स्वरूप किंवा आर्थिक भूगोलाचं स्वरूप हे कसं आहे, गतिमान आहे, त्याला गती प्राप्त झालेली आहे. वरीलच म्हणजे जे परिवर्तनामध्ये आपण जे पाहिलं की लोकसंख्या वाढीनुसार किंवा लोकसंख्येच्या गरजेनुसार आपण काय करतो, शेतीमध्ये उद्योगांमध्ये बदल करतो, परिवर्तन करतो. मग हा जो बदल आहे हा बदल हा कोणत्या गतीने कशा पद्धतीने होतो आहे तो यामध्ये सांगितलेला आहे. तर ह्या नवीन तंत्रज्ञानामुळे
व्यवसायामध्ये होणाऱ्या बदलांचा अभ्यास जो आहे तो आर्थिक भूगोलामध्ये करावा लागत असल्याने आर्थिक भूगोलाचं क्षेत्र वाढत आहे आणि त्यामुळं गतिमान शास्त्र किंवा गतिमान स्वरूपाचं हे आर्थिक भूगोलाचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं. उदाहरणार्थ जर पाहायला गेलं जसं मागेच उदाहरण सांगितलं तसंच शेतीमध्ये नवीन नवीन आपण शोध घेतो, पिकांची वाढ होण्यासाठी नवीन नवीन प्रयोग केले जातात, रासायनिक खतं, सेंद्रिय खतांचा वापर, किंवा सेंद्रिय खतं कशा पद्धतीने दिले गेले जावे, रासायनिक पदार्थ रासायनिक खतं जी आहे कशा पद्धतीने दिली जावी, कीटकनाशक कशा पद्धतीने दिली जावी, पाण्याचा वापर कशा पद्धतीने असावा, किंवा पीक घेण्यापूर्वी मातीमध्ये काय बदल करायला हवा, हे सगळं पाहिलं जातं. तर हे बदल जे आहेत हे बदल होत गेलेला आपल्याला पाहायला मिळतात. परंतु आजही आपण पाहतोय की पूर्वीचा जो शेतकरी आहे त्याच्या शेती करण्याच्या पद्धतीमध्ये सुद्धा फरक आपल्याला होताना दिसतोय. मग हे कसं झालंय, थोडक्यात एकदम गतीने झालेला आहे, त्यामुळं ह्या आर्थिक भूगोलाला एक गतिमान स्वरूप प्राप्त झालेलं आहे. दुसरं एक उदाहरण दिलं द्यायचं म्हटलं तर कृषीचंच एक दिन की शेतीमध्ये आपण काय करतोय, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करतोय. नवीन तंत्रज्ञान नवीन यंत्रसामुग्रीचा आपण वापर करतो आहे, त्यामुळं आपण काय करतोय हे गतीनं होत चाललेलं आहे आपल्याला दिसतं. अजून एक यातलं उदाहरण द्यायचं झालं की औद्योगिक क्षेत्रातलं, तर औद्योगिक क्षेत्रामध्ये नवनवीन मशिनरी वापरल्या जातात. हे मशिनरीचा वापर केल्यानंतर उत्पादन क्षमता जी आहे ती उत्पादन क्षमता कुठल्याही इंडस्ट्रीमधले असेल तर ती वाढ झालेली आपल्याला मिळते. पूर्वीच्या काळी कापड गिरण्यांमध्ये अगदी आपलं हातांचा वापर करून किंवा मजुरांच्या सहाय्याने आपण काय करत होतो, कापड निर्मिती करत होतो. मग तीच जागा आता काय केली, यंत्रसामुग्रीने घेतलेली आहे. म्हणजे ज्या व्यक्तीला एक मीटर कपडा तयार करण्यासाठी जर अर्धा दिवस एक दिवस लागत असेल, तर इंडस्ट्रीमध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये जर मशिनरीचा वापर आपण जर करायला पाहिलं तर साहजिकच एका दिवसामध्ये कितीतरी मीटर कापड तयार केलं जातं. शिवाय त्याच्यावरचे जे कोरीव काम त्याला म्हणूया किंवा नक्षीकाम जे म्हणूया ते सुद्धा आपण पाहायला गेलं तर ते मशिनरीच्या सहाय्याने हे जास्त चांगल्या प्रकारे होतो आहे. त्यामुळे एकंदरीत काय, जर हा बदल जो आहे तो गतीने होतोय म्हणून आर्थिक भूगोल जे काय आहे गतिशील शास्त्र गतिमान स्वरूपाचं ओळखलं जातं. तिसरा जो घटक आहे आर्थिक भूगोलातला तो म्हणजेच प्रादेशिक स्वरूप. प्रादेशिक मध्ये दुसरा अर्थ दडलेला आहे तो म्हणजे नैसर्गिक घटकांचा. प्रदेश हे नैसर्गिक घटकांनी बनलेला आहे आणि ह्या प्रादेशिक स्वरूपाला कसं प्राप्त झालेलं आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर प्रादेशिक विकासासाठी आवश्यक असणारे जे महत्वाचे घटक आहेत तर ते घटक जाणून घेणं ही आर्थिक भूगोलातील नवीन संकल्पना काय केली जाते ओळखली जाते. म्हणजेच प्रदेशातील किंवा राष्ट्रातील पर्यावरण कसं आहे, नैसर्गिक घटक कसे आहे किंवा तिथली साधनसंपत्ती कशी आहे, या सर्वांचा अभ्यास करणं, त्याचं मूल्यमापन करणं, त्याचं उत्पादन क्षमता किती आहे किंवा एखादी साधनसंपत्ती त्या ठिकाणी सापडत आहे मग त्याची उत्पादन क्षमता साठा किती आहे हे सगळं पाहिलं जातं. म्हणजे एकंदरीत काय त्याचा पूर्णतः मूल्यांकन केलं जातं, त्यावरून अभ्यास केला जातो आणि त्यामुळं त्या राष्ट्राची संरचना जाणून घेणं किंवा त्या राष्ट्राचा आर्थिक वारसा जाणून घेणं आणि आर्थिक राष्ट्राच्या विकासाची संरचना समजून घेणं हे आर्थिक शाखांचा किंवा आर्थिक घटकांशी संबंध असल्यामुळं ह्या भूगोलामध्ये ह्या आर्थिक भूगोलामध्ये नवीन नवीन ह्या प्रादेशिक विकासासाठी किंवा प्रादेशिक स्वरूप जे आहे ते जाणून घेणं जास्त गरजेचं आहे. तर हे नवीन नवीन संकल्पना मानल्या जातात आणि ह्या संकल्पनामुळं त्या प्रदेशाचं आर्थिक नियोजन करणं, त्या प्रदेशाची संरचना समजून घेऊन नियोजन करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. प्रदेशामध्ये किती प्रमाणात साधनसंपत्ती आहे आणि त्या साधनसंपत्तीद्वारेच त्या प्रदेशाचा विकास हा होत असतो. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये आपल्याला विदर्भाच्या बाजूला आपल्याला काय आहे
मोठ्या प्रमाणात खनिज संपत्ती सापडते. म्हणजे तुलनेने जर महाराष्ट्राच्या तुलनेने जर पाहायला गेलं इतर जिल्ह्यांच्या पेक्षा विदर्भामध्ये असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला साधन संपत्ती सापडते. फक्त साधन संपत्तीवरून महाराष्ट्राचं डेव्हलपमेंट जे आहे ते कितीतरी पटीनं चांगलं आहे. म्हणजेच काय तर एकंदर इथं काय केलेलं आहे, इथं आपल्याला हे दिसून येते की त्या प्रदेशाची संरचना कशी आहे, त्या प्रदेशामध्ये कोणकोणत्या साधन संपत्ती सापडत आहेत आणि त्याचा त्या प्रदेशाचा विकास आर्थिक विकास कशा पद्धतीने होतो आहे तो यामध्ये सांगितलेला आहे. तर हे एकंदरीत काय प्रदेशाची संरचना समजून घेऊन तिथलं आर्थिक नियोजन कशा प्रकारे करावं हे या ठिकाणी प्रादेशिक स्वरूपामध्ये अभ्यासलं जातं. मग ह्या आर्थिक भूगोलाच्या अभ्यासामुळे विकसित आणि विकसनशील आणि अविकसित प्रदेश ह्या विकासाच्या अवस्था काय केल्या जातात, ओळखल्या जातात आणि त्यावरून त्या देशाचा विकास ठरत जातो. म्हणजे त्या देशाची अर्थव्यवस्था ठरवण्यामध्ये त्या भागाचं त्या प्रदेशाचं प्रादेशिक स्वरूप कसं आहे हे या ठिकाणी अभ्यासलं जातं. दुसरा जो या पुढचा आर्थिक भूगोलाचा स्वरूप जो आहे तो म्हणजे सुनियोजित स्वरूप. त्याला आपण दुसरा एक शब्द वापरूया तो म्हणजे योजनाबद्ध. एखाद्या प्रदेशाचा विकास करायचा असेल, एखाद्या प्रदेशामध्ये साधन संपत्ती सापडली असेल तर त्या साधन संपत्तीचा योजनाबद्ध पद्धतीने वापर कसा करावा, वितरण कसं करावं, त्याचा व्यापार कसा करावा, त्याचा उपयोगात कशा पद्धतीने आणावं हे यामध्ये सांगितले गेले. म्हणजे एकंदरीत काय सुनियोजित जे आहे ते शब्द इथं काय होतो क्लिअर होतो ना आपल्याला दिसतो आहे. आर्थिक भूगोलाच्या अभ्यासामुळं नैसर्गिक साधन संपत्तीचं आपल्याला ज्ञान अवगत होतं. त्यामुळं देशाची पर्यायाने प्रदेशाची जलद गतीने प्रगती होण्यामागे योजनाबद्ध म्हणजेच सुनियोजित स्वरूप आखण्यासाठी या ज्ञानाचा उपयोग होताना आपल्याला दिसतो. मग आर्थिक भूगोलाच्या सहाय्याने चांगल्या पद्धतीचं नियोजन करता येत असल्यामुळं त्या साधन संपत्तीचा योग्य पद्धतीने काय होतं वितरण आपल्याला दिसून येतं. ज्या प्रदेशाची ज्या घटकाची त्या प्रदेशातील साधन संपत्ती जर योग्य पद्धतीने सुनियोजित पद्धतीने जर आपण वितरित केली तर साहजिकच त्या पद्धतीनुसार त्या देशाचा त्या प्रदेशाचा विकास होणं जास्त व्यवस्थित ठरतं. त्यामुळं जे सुनियोजित स्वरूप जे आहे ते सुद्धा आर्थिक भूगोलाला काय होतं लागू होताना आपल्याला दिसतं. तर एकंदरीत काय तर परिवर्तन स्वरूप असेल, गतिमान स्वरूप असेल, प्रादेशिक स्वरूप असेल हे कसं आहे हे थोडंसं व्यापक होताना आपल्याला दिसतं आहे. पुढचा जो घटक आहे तो म्हणजे कालपरत्वे. काळानुसार बदल होणारा जो भाग आहे तो यामध्ये व्यवस्थितरित्या सांगितलेला आहे. तर मगाशी जसं सांगितलं की आर्थिक भूगोल हे प्रादेशिक घटकांवर जास्तीत जास्त अवलंबून आहे, त्यामुळं प्रदेशाचा आपण सतत उल्लेख या ठिकाणी करत असतो. तर निसर्ग आणि मानव किंवा मानवी संस्कृती जी आहे ह्याच्यामध्ये काय आहे आपल्याला असमानता किंवा भिन्नता आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं आर्थिक व्यवसायामध्ये सुद्धा किंवा प्रदेशामध्ये सुद्धा आपल्याला भिन्नता पाहायला मिळते आणि प्रदेशामध्ये भिन्नता असल्यामुळं आर्थिक व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला भिन्नता आढळते. काही बाबतीमध्ये जर आपण पाहायला गेलं नैसर्गिक स्थितीमध्ये नैसर्गिक घटकामध्ये बरंचसं साम्य असलं तरी मानव आणि मानवाची संस्कृती सुद्धा यामध्ये संस्कृतीमध्ये बदल होताना मात्र दिसतो. आणि काळानुसार बदलणाऱ्या मानवी संस्कृतीमुळे किंवा मानवाच्या स्वभावामुळे आर्थिक व्यवसायाच्या किंवा आर्थिक व्यवसायामध्ये आपल्याला फरक होताना दिसतो. म्हणजे जसजसं मानवी वृत्ती बदलते तसतसं आर्थिक व्यवसायामध्ये सुद्धा फरक होताना दिसतो. म्हणजे काळानुसार काय होत आहे बदल होताना दिसतो आहे. साधन म्हणजे जर एखादी साधन सामग्री असेल तर साधन सामग्रीचा वापर आपण कशा पद्धतीने करतो आहोत ते काळानुसार कसा बदलत होत गेलेला आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतो. इथे पण मी तुम्हाला एक शेतीचं उदाहरण दिली जसं मगाशी तुम्हाला सांगितलं की
शेतकऱ्याने त्याच्या शेतीमध्ये आपल्याला बदल केलेला दिसतो. तर हे एक तर परिवर्तन झालेलं आहे, त्याच्यामध्ये गतीने परिवर्तन झालेलं आहे. आणि हे बदल झाल्यामुळं हा कसं आहे, काल परत्वे, जसतसं काल निघून जातो आहे, वेळ निघून जाते आहे, तसतसं शेतकरी त्याच्या शेतीमध्ये, त्याच्या शेतीच्या क्षेत्रामध्ये, शेतीच्या उत्पादनामध्ये आणि शेतीमध्ये निरनिराळे प्रयोग करतो आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला बदल करताना दिसतोय. हेच नाही तर आजही आपण पाहतो आहे की आजही मानवी संस्कृती जशी बदलत चाललेली आहे, तसतसं चतुर्थ श्रेणीचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतात. एकंदरीत काय, तर काळानुसार बदलत चाललेला व्यक्ती जो आहे तो व्यक्ती आर्थिक व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा बदलत चाललेला आहे. त्यामुळं आर्थिक व्यवसाय जो आहे तो व्यवसाय जास्त पद्धतीने डेव्हलप कसा व्हावा तो या ठिकाणी सांगितलेला आहे. त्यामुळे आर्थिक भूगोलात स्वरूप जे आहे ते कसं आहे, थोडक्यात काल परत्वे बदलणारं स्वरूप आहे. तर हे थोडक्यात इथे सांगितलेलं आहे. या ठिकाणी मी अजून एक साधन सामग्रीचा असा उल्लेख केलेला आहे. तर स्वरूपामध्ये न मोडता, त्याला आपण स्वरूपामध्ये न मोडता आपण एक थोडीशी म्हणजे थोडक्यात माहिती अशी घेऊया. तर साधन सामग्रीच्या संदर्भामध्ये जर पाहायला गेलं तर मानवाने त्या साधन सामग्रीच्या बद्दल अध्ययन करणे म्हणजेच काय होईल, आर्थिक व्यवसायाचं अध्ययन करण्यासारखं होतं. आर्थिक घटक जो आहे तो प्राकृतिक घटकांबरोबरच सर्वात जास्त अवलंबून आहे प्राकृतिक घटकाने निर्मित केलेल्या साधन सामग्रीवर. जर साधन सामग्री जर व्यवस्थितरित्या एखाद्या प्रदेशामध्ये आढळत असेल तर त्या प्रदेशाचा विकास हा मोठ्या प्रमाणे होतो, मोठ्या पद्धतीने होतो. पण ह्याला आपण अपवाद असं मानूया, अपवाद नाही म्हणता येणार, त्याला आपण एक जोड देऊया, एक पर्यटन भूगोलाची. तर पर्यटन भूगोलाचं साधन सामग्री जर पाहायला गेली तर काय आहे, निसर्ग. पर्यटन व्यवसाय विकसित होण्यामागे निसर्ग हा जास्तीत जास्त कारणीभूत ठरतो. एखाद्या प्रदेशामध्ये पर्यटन व्यवसाय विकसित होत आहे तर त्या ठिकाणी नैसर्गिक घटक तितके आवश्यक असतात. मग उदाहरण घेऊया आपण मलेशिया, मॉरिशस आणि स्वित्झर्लंडचं. तर या ठिकाणी पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात स्वच्छ समुद्र किनारा हा जो आहे तो पर्यटकांचा एक आकर्षक केंद्रबिंदू म्हणून ओळखला जातो. त्यामुळे इथं काय झालेलं आहे, नैसर्गिक घटक काय आहे, एक साधन सामग्री म्हणून पाहायला गेलेला आहे, निसर्ग एक साधन सामग्री म्हणून पाहायला गेलेला आहे. आणि ह्या निसर्गामुळं काय झालेलं आहे, तिथल्या प्रदेशाचा किंवा त्या देशांचा आर्थिक व्यवसाय जो आहे तो चांगल्या प्रकारे पाहिलेला, चांगल्या प्रकारे चाललेला आपण पाहायला मिळतो. म्हणजे ही साधन सामग्री झाली एक निसर्गाची. दुसरं एक आहे इराण आणि इराक, इथे आपल्याला पाहायला गेलं तर इथं निसर्ग जो आहे वाळवंट मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे, एकमेव निसर्ग आपल्याला तिथे पाहायला मिळतो, मोठ्या प्रमाणात वाळवंट आपल्याला ठिकाणी. परंतु तिथे सापडणारा जो नैसर्गिक वायूचा, नैसर्गिक तेलाचा जो साठा आहे, नैसर्गिक तेलाचा साठ्यामुळे त्या प्रदेशाचा विकास हा आर्थिक विकास जो आहे तो विकसित देशांच्या बरोबरीचा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच काय, तर साधन सामग्री कुठल्या प्रदेशामध्ये कुठल्या भागामध्ये चांगल्या प्रकारे उपलब्ध आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणचा व्यवसाय किंवा त्या ठिकाणचे आर्थिक स्तर जो आहे तो मोठ्या प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. तर एकंदरीत साधन सामग्रीवर आर्थिक भूगोल जो आहे तो अवलंबून आहे. आणि साधन सामग्री ही जी आहे ती निसर्गाने मिळून दिलेली आहे. म्हणजे ह्या साधन सामग्रीमध्ये आपल्याला जे मानवाने जे बदल केलेले आहेत ते बदल आपल्याला गतिमान असतील, प्रदेशानुसार असतील, काळानुसार असतील किंवा योजनाबद्ध पद्धतीने केलेले असतील तर ते आपल्याला ह्या स्वरूपामध्ये पाहायला मिळतं. एकंदरीत आर्थिक भूगोलाचं स्वरूप जे आहे ते गतिमान, व्यापक, परिवर्तनशील आणि काळानुसार बदलणारं आपल्याला पाहायला मिळतं. तर हे आपण आजच्या ह्या लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं आहे. उद्याच्या लेक्चरमध्ये या पुढच्या लेक्चरमध्ये आपण आर्थिक भूगोलाची व्याप्ती जी आहे ती व्याप्ती आपण पाहणार आहोत. त्यानंतर आर्थिक भूगोलाचे अभ्यासाचे उद्देश आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. होप सो आर्थिक भूगोल हा विषय जो आहे अतिशय सोपा आपल्याला समजतो आहे. तर उद्याच्या लेक्चरला किंवा पुढच्या लेक्चरला आपण भेटूयात.
तोपर्यंत धन्यवाद.